Hello friends, in previous lecture we have studied this point, factors affecting solubility. So there are main three factors in which we have already studied these two factors. First one is nature of solute and solvent. Like dissolves like means polar solute dissolves in a polar solvent or non-polar solute dissolves in a non-polar solvent. Then what is the effect of temperature? So in case of temperature for solids, when solid dissolved in liquid, so for exothermic reaction, if there is exothermic reaction takes place, exothermic means heat is given out, then there is inversely proportional to the solubility and temperature. Means for exothermic reaction takes place, if you give the temperature to this reaction, then solubility of solute goes on decreasing. But in case of endothermic reaction, means for solubility we require temperature, then there is a directly proportional to the temperature factor for endothermic reaction. So this is we already studied in last lecture. Third factor, that is effect of pressure. So in case of pressure, there is no effect on solubility of solids and liquids because these are not compressible. Solids and liquids, their arrangement of atoms and molecules are fixed. So there is no any space for expansion or compression. So therefore, there is no effect of pressure on solid and liquids. But in case of gases, solubility of gases in liquids, if we apply the pressure, then solubility of gases increases. Means here directly proportional to the pressure. Solubility and pressure in case of gases, if solute is in gaseous state and solvent is in liquid state, generally we take solvent water. So when gases are dissolved in water and if we apply the pressure, then the solubility of gas goes on increasing. So this is given by a relation or a law. That law is called as Henry's law. So the relation between solubility of gas in liquid and pressure, it is given by the law. So this law is called as Henry's law. Henry is name of scientist. So according to this law, the solubility of gas, statement of this law is solubility of gas in liquid is directly proportional to the pressure of the gas over the solution. So this is statement of Henry's law. So Henry's law state that the solubility of any gas in liquid is directly proportional to the pressure of that gas over the solution. The solution वरती असणार जे प्रेशर आहे आणि सोल्युबिलिटी याच्यामध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनली रिलेशन असतं ॲट अ गिवन टेम्परेचर किंवा ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. पुन्हा एकदा हा स्टेटमेंट, पण हा लॉ सर्वात महत्त्वाचा आहे. मला एक्झामला 2 मार्काला याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो, स्टेट अँड एक्सप्लेन हेनरीज लॉ. तर स्टेटमेंटसाठी 1 मार्क असणार आहे आणि पुढे एक्सप्लेनेशनमध्ये आपण त्याचं डेरिवेशन 2 स्टेपमध्ये त्या डेरिवेशनला 1 मार्क असणार आहे. तर स्टेटमेंट काय आहे पुन्हा एकदा बघा, सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन ए लिक्विड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर ऑफ द गॅस ओवर द सोल्युशन. जे सोल्युशनवरती असणारं ते गॅसचं जे प्रेशर आहे ते जर आपण वाढवलं तर त्या गॅसची सोल्युबिलिटीसुद्धा काय होते, वाढते. डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजेच सोल्युबिलिटी गोज ऑन इनक्रीजिंग इफ प्रेशर ऑफ द गॅस ओवर द सोल्युशन
इनक्रीजेस। तो आता इथे डेरिवेशन बघूया आपण एक्सप्लेनेशन मध्ये। इफ एस इज द सोल्युबिलिटी ऑफ ए गॅस इन ए लिक्विड देन इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर ऑफ द गॅस। हियर एस मीन्स द सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन लिक्विड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर ऑफ द गॅस ओवर द सोल्युशन। सो दिस प्रोपोर्शनॅलिटी साइन वी टेक वन कॉन्स्टंट देन इक्वेशन कॅन बी रिटन एज एस इक्वल टू के एच इन टू पी। हियर एच रिप्रेझेंट्स हेनरीज, के इज अ कॉन्स्टंट, हियर के एच इट इज कॉल्ड एज हेनरीज लॉ कॉन्स्टंट। सो दिस टर्म्स आर एस मीन्स सोल्युबिलिटी ऑफ गॅस ओवर द सोल्युशन, पी मीन्स प्रेशर ऑफ गॅस, देन के एच, के एच इज कॉल्ड एज हेनरी, हेनरीज लॉ कॉन्स्टंट, हेनरीज लॉ कॉन्स्टंट। सो दिस इज इक्वेशन फॉर हेनरीज लॉ कॉन्स्टंट, सॉरी हेनरीज लॉ। एस सोल्युबिलिटी ऑफ ए गॅस इन लिक्विड इज इक्वल टू के एच इन टू पी। एस मीन्स सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन लिक्विड, के एच इट इज अ प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट अँड इट इज कॉल्ड एज अ हेनरीज लॉ कॉन्स्टंट। अँड वॉट इज पी, पी मीन्स प्रेशर ऑफ द गॅस ओवर द सोल्युशन। सो दिस इक्वेशन कॅन बी रिटन लाईक दिस, के एच टेक पी ऑन दिस साईड देन दिस बिकम्स एस डिवाइड बाय पी। So this is equation number 1. So this equation can be modified in this form, KH equal to S upon P. So from this equation we can write the unit for KH. What is the unit of KH? Here solubility means concentration. Concentration it is measured in terms of a mole per liter, L raised to minus 1 mole per liter. Pressure, it is measured in a bar. So pressure, it is in the denominator, therefore bar raised to minus 1. So this is unit for KH, Henry's law constant, mole per liter or liter raised to minus 1, per bar means bar raised to minus 1. So unit is also asked for 1 mark in EMC, what is the unit? Write the unit for Henry's law constant. तर तुम्हाला हे युनिट माहिती पाहिजे आणि युनिट कशावरून आपण काढले, सोल्युबिलिटी डिवाइड बाय प्रेशर आहे, सोल्युबिलिटी इज इन टाइम मोल्स पर लिटर डिवाइड बाय प्रेशर, प्रेशरचे युनिट हे जर बारमध्ये आपण घेतलेलं आहे, बार हा डिनॉमिनेटरमध्ये येणार आहे, वरती घेतले काय होईल मायनस होईल। सो दिस इज युनिट फॉर के एच। हा 2 मार्काचा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो, स्टेटमेंटला 1 मार्क आहे आणि एक्सप्लेनेशनमध्ये तुम्हाला इथंपर्यंत डिराईव केलं की 1 मार्क मिळेल, आणि जर युनिट फक्त विचारलं 1 मार्काला तरी युनिट तुम्हाला देता आलं पाहिजे। आता याच्यावरून दुसरे एक आपल्याला डेफिनेशन, हेनरीज लॉ कॉन्स्टंटची डेफिनेशन तयार करायची, हेनरीज लॉ कॉन्स्टंट हेनरीज लॉ कॉन्स्टंटचं सिम्बॉल आहे के एच। तर के एचचं आपण इक्वेशन काय काढलेलं, के एच इक्वल टू एस अपॉन पी हेनरीज लॉ वरून। आता या इक्वेशनमध्ये हिअर पी इट इज इन बार, प्रेशर आहे, युनिट आहे बार, पी मीन्स प्रेशर ऑफ द गॅस। जर प्रेशरची व्हॅल्यू जर 1 असेल 1 बार, तर इक्वेशन काय होईल, एस डिवाइड बाय 1। हिअर पी मीन्स प्रेशर ऑफ द गॅस अँड इफ इट इज इक्वल टू 1 देन दिस इक्वेशन बिकम्स एस अपॉन 1 और के एच इक्वल टू काय एस। सो दिस इज इक्वेशन फॉर हेनरीज लॉ कॉन्स्टंट। आता या इक्वेशनवरून हेनरीज लॉ कॉन्स्टंटची डेफिनेशन काय होईल बघा, इट इज द सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन लिक्विड, हेनरीज लॉ कॉन्स्टंट इट इज द सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन लिक्विड व्हेन प्रेशर ऑफ द गॅस इज 1 बार। ज्यावेळेला आपण गॅसचं प्रेशर 1 बार असेल त्यावेळेला के एचची व्हॅल्यू म्हणजेच काय असते, सोल्युबिलिटी ऑफ दॅट गॅस।
तर हे एक इक्वेशन हेनरीज लॉ कॉन्स्टंट जर विचारलं तर याला सुद्धा एक मार्क असणार आहे. किंवा याच्यावरती तुम्हाला न्यूमरिकल विचारले जाते. आता जे आपण फॉर्म्युले दोन तयार केले हेनरीज लॉ किंवा हेनरीज लॉ कॉन्स्टंट त्याच्यावरती तुम्हाला न्यूमरिकल किंवा MCQ विचारला जाईल. आता तुमच्या टेक्स्टबुकमध्ये किंवा त्याच्या अगोदर जे ॲप्लिकेशन एक राहिले ते आपण बघूया. ॲप्लिकेशन्स ऑफ हेनरीज लॉ तर याचा यूज कुठल्या ठिकाणी केलेला आहे. तर हेनरीज लॉमध्ये काय सांगितलं आहे, द सोल्युबिलिटी ऑफ गॅस इन लिक्विड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रेशर ऑफ दॅट गॅस ओवर द सोल्युशन. आता याचं पहिलं जे महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे ते सॉफ्ट ड्रिंक्समध्ये केलेलं आहे. सॉफ्ट ड्रिंक्स जे आपण त्याला कोल्ड ड्रिंक्स म्हणतो, तर कोल्ड ड्रिंकचे जे बॉटल्स आहेत त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड CO2 गॅस हा प्रेशर वापरून फिल केलेला असतो. म्हणजे त्या बॉटलमध्ये CO2 वायू किंवा कार्बन डायऑक्साईड गॅस हा प्रेशरनं भरलेला असतो आणि त्याला सील केलेली असते बॉटल. म्हणजे ज्यावेळेला आपण त्या बॉटल ओपन करतो, कोल्ड ड्रिंकची बॉटल ओपन केल्यानंतर त्यामधून इफरवन्सेस येतात. इफरवन्सेस कसे असतात, CO2 असतात. त्यामध्ये प्रेशर वापरून हा गॅस भरलेला असतो. ज्यावेळेला आपण ओपन करतो टोपन त्यावेळेला त्याचं प्रेशर हे रिलीज होतं आणि रिलीज झाल्यामुळे त्यामध्ये जो भरलेला गॅस आहे CO2 तो हा बाहेर पडत असतो. तर हे एक ॲप्लिकेशन आहे सॉफ्ट ड्रिंक्समध्ये. आणि दुसरं एक महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे ऑक्सिजन म्हणजे O2. O2 इज नॉट डिझॉल्व इन H2 किंवा इन स्मॉलर अमाऊंट. म्हणजे ऑक्सिजन हा पाण्यामध्ये कमी प्रमाणात डिझॉल्व होतो. ऑक्सिजन हा वॉटरमध्ये कमी प्रमाणात डिझॉल्व होतो, परंतु हाच ऑक्सिजन ब्लडमध्ये इन ब्लड हायली डिझॉल्व इन ए ब्लड आणि स्मॉलर प्रपोर्शनमध्ये तो वॉटरमध्ये डिझॉल्व होतो. आता ब्लडमध्ये डिझॉल्व होतो, आपण जो ऑक्सिजन घेतो तो ऑक्सिजन आपल्या ब्लडमध्ये डिझॉल्व केला जातो. आणि ब्लडमध्ये कुठला घटक असतो, तर हिमोग्लोबिन असतो. ब्लड कंटेनिंग हिमोग्लोबिन. मग हिमोग्लोबिन आणि ऑक्सिजन याच्यामध्ये बॉन्डिंग तयार होऊन त्यापासून ऑक्सो हिमोग्लोबिन हे कंपाऊंड तयार होतं. ऑक्सो हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या बॉडीला जो ऑक्सिजन असतो तो पुरवण्याचं काम काय करतं, ब्लड करत असतं. मग ब्लड काय करतं, आपण जो ऑक्सिजन घेतो तो ब्लडमध्ये असणारा जो हिमोग्लोबिन पार्ट आहे तो पार्ट ऑक्सिजनबरोबर कंबाईन होतो इझिली आणि त्याचं ऑक्सो हिमोग्लोबिन हे कंपाऊंड तयार होतं आणि ते आपल्या पूर्ण बॉडीमध्ये ऑक्सिजन सप्लाय करण्याचं काम करतं. तर हे एक मेन ॲप्लिकेशन आहे ब्लडमध्ये ऑक्सिजन डिझॉल्व होऊन. आणि वरती एक सॉफ्ट ड्रिंकचं ॲप्लिकेशन तुम्हाला सांगितलं. तर हे दोन ॲप्लिकेशन आहेत. एक मार्कला क्वेश्चन आला तर तुम्हाला ॲप्लिकेशन लिहिताली पाहिजे. आता याच्यावरती न्यूमरिकलसुद्धा परीक्षेला विचारले जाते. दोन मार्काला किंवा MCQ क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल. तर आता तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेला क्वेश्चन आपण उडून बघूया. प्रॉब्लेम नंबर 2.1 आहे. आता सोडवून दिलेला आहे, पण बऱ्याच वेळेला काय होतं बोर्डाच्या एक्झाममध्ये टेक्स्टबुकमध्ये सॉल्व केलेलेच प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा रिपीट विचारले जातात. त्यामुळे आपण हा सोडवून दिलेला आहे, परंतु तुम्हाला तो समजला असेल किंवा नसेल त्यासाठी मी पुन्हा आय विल रिपीट दिस प्रॉब्लेम. द प्रॉब्लेम इज द सोल्युबिलिटी ऑफ N2 नायट्रोजन गॅस इन वॉटर ॲट 25 डिग्री सेल्सिअस इज अँड 1 bar प्रेशर. टेम्परेचर इज गिवन, प्रेशर इज गिवन 1 bar अँड द सोल्युबिलिटी इज 6.85 × 10⁻⁴ मोल पर लिटर. सो दिस इज व्हॅल्यू ऑफ सोल्युबिलिटी ऑफ नायट्रोजन गॅस ॲट टेम्परेचर 25 degrees अँड द प्रेशर इज 1 bar. आता काय विचारलं बघा, कॅल्क्युलेट हेनरीज लॉ कॉन्स्टंट. कॅल्क्युलेट हेनरीज लॉ कॉन्स्टंट. तर दोन पॉईंट तुम्हाला विचारले. पहिला येतो हेनरीज लॉ कॉन्स्टंट म्हणजेच KH ची व्हॅल्यू विचारली.
सिंबल काय आहे के आणि दुसरे एक टर्म विचारले ती मोलॅरिटी विचारले मोलॅरिटी ऑफ नायट्रोजन तर पहिल्यांदा आपण हेनरीज लॉ कॉन्स्टंट के एचची व्हॅल्यू त्या दिलेल्या व्हॅल्यूजवरून काढू आता इथे फॉर्म्युला काय येईल याचा तर के एचचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे के एच इक्वल टू काय सोल्युबिलिटी डिवाइड बाय प्रेशर आता या इक्वेशनमध्ये तुम्हाला सोल्युबिलिटीची व्हॅल्यू दिली आहे की ते 6.85 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर आहे आणि प्रेशर इज ऑल्सो गिवन दॅट इज 1 bar तर या दोन व्हॅल्यू तुम्ही इथं सबस्टिट्यूट केल्या की तुम्हाला डायरेक्ट के एचचा आन्सर मिळेल आता एचची व्हॅल्यू किती आहे 6.85 × 10⁻⁴ युनिट्स घेतल्या म्हणजे पुन्हा तुम्हाला युनिट वेगळं काढावं लागणार नाही मोल्स पर लिटर आहे डिवाइड बाय प्रेशर किती आहे 1 bar आता या व्हॅल्यूला 1 ने डिवाइड केल्यानंतर तीच व्हॅल्यू राहणार आहे म्हणजे वरचा आन्सर काय येणार 6.85 × 10⁻⁴ हे तुमचं आन्सर येईल पण व्हॉट इज द युनिट ऑफ के एच तिथं युनिट काय आलेलं आहे मोल पर लिटर आणि बार वरती आले काय होईल 12 × 10⁻⁴ म्हणजे 1 step तुमचं आन्सर आहे पण तुमचं काय होतं इथं काही वेळेला युनिट लिहायला चुकतं युनिट जर तुमचं रॉंग असेल तर तिथला युनिटचा अर्धा मार्क हा बोर्ड एक्झाममध्ये कट केला जातो पण युनिट आपल्याला बरोबर लिहिता आला तर युनिट तुम्ही याच्या व्हॅल्यूवरूनच काढलेला आहे आणि सोल्युबिलिटीची व्हॅल्यू मोल्स पर लिटरमध्ये असतं आणि प्रेशरची व्हॅल्यू बारमध्ये दिलेलं आहे म्हणजे मोल्स पर लिटर आणि बारवरती आले काय 12 × 1 6.85 × 10⁻⁴ डिवाइड बाय 1 म्हणजेच काय ना तीच व्हॅल्यू येईल 6.85 × 10⁻⁴ तर याप्रमाणे सिम्पल एक्झाम्पल आहे पण परीक्षेमध्ये आलं तर तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे तर आपण पहिली व्हॅल्यू काढली हेनरीज लॉ कॉन्स्टंटची ती किती आली 6.85 × 10⁻⁴ मोल पर लिटर पर बार आता दुसरी एक व्हॅल्यू तुम्हाला इथं विचारली आहे ती मोलॅरिटी विचारली आहे मोलॅरिटी ऑफ नायट्रोजन गॅस डिझॉल्व्ड इन वॉटर ॲटमॉस्फिरिक कंडिशन वेन पार्शियल प्रेशर ऑफ N2 इन ॲटमॉस्फिअर तर पार्शियल प्रेशर दिलेलं आहे पार्शियल प्रेशर ऑफ N2 इज गिवन द व्हॅल्यू ऑफ पार्शियल प्रेशर इज 0.75 bar आता पहिल्या याच्यामध्ये 1 bar प्रेशर होतं त्यावेळेची आपण केएचची व्हॅल्यू काढली आता तुम्हाला मोलॅरिटी विचारली आता मोलॅरिटी म्हणजेच काय असणार आहे सोल्युबिलिटी मोलॅरिटी मीन्स सोल्युबिलिटी आणि कॉन्सन्ट्रेशन ची एक टर्म आहे मोलॅरिटी कॉन्सन्ट्रेशन हे मोलॅरिटीमध्ये मोजलं जातं मग कॉन्सन्ट्रेशन मीन्स द सोल्युबिलिटी मग आता कॉन्सन्ट्रेशन किंवा मोलॅरिटी याचा फॉर्म्युला काय येईल मोलॅरिटी मीन्स कॉन्सन्ट्रेशन मीन्स सोल्युबिलिटी एस इक्वल टू मग एस इक्वल टू फॉर्म्युला काय येईल के एच इंटू पी हेनरीज लॉ हेनरीज लॉमध्ये डिराव केलं आहे एस इक्वल टू के एच इंटू पी आता के एचची व्हॅल्यू आपण इथे काढलेली आहे ती सबस्टिट्यूट करायची तर 6.85 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ पी पी मीन्स हिअर पार्शियल प्रेशर ऑफ नायट्रोजन इज गिवन इंटू की काय येणार 0.75 bar तर याप्रमाणे या दोन व्हॅल्यू तुम्ही इथं मोलॅरिटीसाठी सबस्टिट्यूट केलं आहे के एच इंटू पी के एचची व्हॅल्यू आपण पहिल्या स्टेपमध्ये काढलेली प्रेशर इज गिवन नायट्रोजनचं प्रेशर दिलेलं आहे 0.75 bar आता हे तुम्ही सॉल्व केलं म्हणजे 6.85 × 10⁻⁴ मल्टीप्लाइड बाय 0.75 हा गुणाकार 5.138 हे त्याचा आन्सर येईल लॉग टेबल तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा 6.85 × 0.75 × 10⁻⁴ हा गुणाकार किती येणार आहे 5.138 आणि याचं युनिट जे आहे ते काय बघा द के एच ते के एच युनिट आलं L⁻⁴ अँड bar⁻⁴ असं के एच युनिट आहे त्यानंतर पीचं युनिट आहे बार इथं bar⁻⁴ला बार कॅन्सल होईल शिल्लक काय आलं मोल्स पर लिटर सो दिस इज व्हॅल्यू ऑफ सोल्युबिलिटी ऑर कॉन्सन्ट्रेशन हिअर मोलॅरिटी मोलॅरिटी मीन्स कॉन्सन्ट्रेशन ऑर सोल्युबिलिटी तर दुसरं जे तुम्हाला विचारलं मोलॅरिटी त्याचं आन्सर 5.138
138 किंवा 5.138 मोल्स पर लिटर हे आन्सर आहे. हे हा सुद्धा प्रॉब्लेम किती 2 मार्काचा आहे. किंवा तुम्हाला दोन्ही मिळून जर प्रॉब्लेम विचारला तर हा 3 मार्काचा कम्प्लीट प्रॉब्लेम बोर्ड एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलं आहे की MCQ आहे, तेवढा आपण बघूया. MCQ 11 नंबरचा MCQ टेक्स्टबुकमधला आहे. हेनरीज लॉ कॉन्स्टंट फॉर गॅस CH3Br, KH फॉर CH3Br इट इज गिवन, व्हॅल्यू इज 0.159 मोल पर DMQ ॲट टू फिफ्टी डिग्री सेल्सियस. व्हॉट इज द सोल्युबिलिटी ऑफ CH3Br? म्हणजे सोल्युबिलिटी ऑफ CH3Br ही व्हॅल्यू तुम्हाला कॅल्क्युलेट करायची. KH ची व्हॅल्यू दिली आहे. KH फॉर CH3Br किती आहे? 0.159 मोल्स पर DMQ. आणि जर प्रेशर ॲटमॉस्फिअरमध्ये दिलं ATM. हे टेक्स्टबुकमधला 11 नंबरचा MCQ आहे. हेनरीज लॉ कॉन्स्टंट फॉर ए गॅस CH3Br इज 0.159 मोल्स पर DMQ ॲटमॉस्फिअर. प्रेशर इज गिवन इन ॲटमॉस्फिअर ॲट द टेम्परेचर 250 डिग्री सेल्सियस. देन व्हॉट इज द सोल्युबिलिटी? H व्हॅल्यू विचारल्या. सोल्युबिलिटी ऑफ CH3Br इन वॉटर ॲट सेम टेम्परेचर दॅट इज 250 डिग्री सेल्सियस अँड पार्शियल प्रेशर ऑफ, तर प्रेशरची व्हॅल्यू दिलेली आहे. पार्शियल प्रेशर इज 0.164 ॲटमॉस्फिअर. म्हणजे या प्रेशरला तुम्हाला सोल्युबिलिटीची व्हॅल्यू काढायची. इथं तुम्हाला KHPची व्हॅल्यू दिलेली आहे. आता इथं तुम्हाला जे ऑप्शन दिलेले आहेत ABCD, त्यामध्ये ए ऑप्शन आहे 0.0159 मोल पर लिटर, बी ऑप्शन आहे 0.164 मोल पर लिटर, सी ऑप्शन 0.026 मोलर, अँड डी 0.042 मोलर. तर हे 4 मधलं करेक्ट आन्सर तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. तर आता आपल्याला हे सॉल्व करताना हा फॉर्म्युला वापरावा लागेल. S=KH×P. सोल्युबिलिटी आपल्याला काढायची. तर KHची व्हॅल्यू इथं दिलेली आहे आणि प्रेशर इज ऑल्सो गिव्हन. तर या दोन व्हॅल्यू जर तुम्ही सबस्टिट्यूट केल्या 0.159 × 0.164, तर हा गुणाकार किंवा याचं जे आन्सर आहे ते 0.0260 या दरम्यान येते. 0.0260, त्यामुळे तुमचा ॲन्सर CA करेक्ट असणार. तर 0.026 दिलेलं आहे. सो दिस ऑप्शन इज अ करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. सो दिस इज टाईप ऑफ MCQ आस्क्ड फ्रॉम हेनरीज लॉ. सो इन दिस टुडेज लेक्चर वी हॅव कम्प्लीटेड हेनरीज लॉ, इट्स ॲप्लिकेशन्स अँड सम न्यूमरिकल्स विथ MCQ. थँक्यू.